पुरुष असताना घर एक असतं, पण स्त्रियांच्या हट्टाने अजित पवारांनी वाक्य अपूर्ण ठेवलं, पण सगळ्यांना कळायचं ते समजलं. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर राष्ट्रवादीत उभी फूट पडली. राज्याच्या राजकारणात पवारांचे मातब्बर घराणं म्हणून ओळखलं जातं. राजकारणात घराण्याच्या 3 ते 4 पिढ्या उतरल्या, पण घर अभेद्य होतं. मात्र हे घर अजित पवारांच्या बंडामुळे फुटलं. इतर राजकीय घराण्यांप्रमाणे घरफुटीचे दुःख पवार घराण्याच्या वाट्याला आलं आहे. अशा थोड्याफार कुरबुरी सगळ्याच घरांमध्ये होत असतात, त्यात राजकारण म्हटल्यावर महत्त्वाकांक्षा जास्तच असणार. त्याच महत्त्वाकांक्षेपोटी काका पुतण्याचा वैराचा वेढा पवार कुटुंबावर पडला आणि रक्ताची नाती तुटली. पहिल्यांदाच अजित पवारांनी कुटुंबात पडलेल्या फुटीला कोण जबाबदार आहे यावर भाष्य केलंय. अजित पवार म्हणाले, सध्या राष्ट्रवादीचे 2 पक्ष झालेत. आत्तापर्यंत तुम्हाला कधी त्रास झाला नाही, कारण आम्ही परिवार म्हणून एक होतो. मात्र आत्ता काय झालं, 2 पक्ष झाले. सध्या दोन्ही बाजूंची पवार मंडळी सगळ्यांना येऊन भेटायला लागली, सगळ्यांची विचारपूस करायला लागली. कधी न दिसणारे आता घरी येऊन साड्या द्यायला लागले, स्टीलची घमेले द्यायला लागले, स्टीलचे डबे द्यायला लागले. एकीने केले की दुसरी लगेच हट्टाला पेटते, लगेच ती करते. ते म्हणतात ना, पुरुष मंडळी आहेत तोपर्यंत घर एक असतं, पण एकदा का काही. सध्या नवरात्र आहे, स्त्री शक्तीचा आदर केला पाहिजे. परंतु काही बाबतीमध्ये मला काही राजकीय भूमिका घ्यावी लागली. मी साहेबांना सांगून घेतली, साहेब पहिल्यांदा हो म्हणले, नंतर पुन्हा साहेब म्हणले नाही मला काही ती योग्य वाटत नाही. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे, कारण त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सगळेजण पुढे गेलो. पण हे सगळं होत असताना तुम्हाला कधी त्रास झाला नाही, कारण ते आम्ही परिवार एक होतो, त्याच्यावरून काही अडचण नव्हती. आता काय व्हायला लागलं की थोडंसं 2 पार्ट्या झालेल्या आहेत आणि आता पवार मंडळी दोन्ही बाजूची सगळ्यांना येऊन भेटायला लागलीत, सगळ्यांची विचारपूस करायला लागलीत. त्या ठिकाणी मधून अधून कसं चाललंय, तुमचं काय चाललंय, कधी यायची पण नाही, म्हणजे कुणाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं पण फार यायची नाही. परंतु आता साड्या द्यायला लागलीत, स्टीलची गमेली द्यायला लागलीत, टिफिनचे डबे द्यायला लागलीत. डबे मोकळे असतात पण टिफिनचे असतात. असं बरंच काय काय चाललेलं मला कानावर येतं. बरं, ह्यांनी एखादी केलं की ते दुसरे लगेच हट्टाला पिटते की ती करते. म्हणजे ते म्हणतात ना की भावंड असेपर्यंत सगळं, पुरुष मंडळी असेपर्यंत घर एक असतं. पण एकदा का काही, सध्या नवरात्र आहे, स्त्री शक्तीचा आदर केला पाहिजे, मातृशक्तीचा, स्त्री शक्तीचा जागर केला पाहिजे. त्याच्यामुळं मी त्यांना सगळ्यांना नवरात्राच्या मनापासून शुभेच्छा देतो. पण हे जे काही चाललंय ते माझं, मला पण मी शांत असतानाही काय चाललंय, कशाकरता चाललंय, कुणाला काय मिळवायचं आहे, मला तर काही त्याच्यातलं समजलं नाही. मी तर पक्कमध्ये ठरवलेलं होतं की जाऊ द्या मरू द्या, आता भरपूर केलेलं आहे आपलं आपलं हे करावं. परंतु शेवटी लोकांचा रेटा, कार्यकर्त्यांचा रेटा, आणि एक लोकांना वाटतं की बाबा हा काहीतरी करून दाखवेल, हा आजपर्यंतचा तुम्हाला आलेला अनुभव. आणि ह्या दृष्टिकोनातनं मी त्याच्या संदर्भातला पुन्हा विचार करायला लागलो. नाहीतर काही काही ठिकाणी मी सुतवाच पण काय केलं होतं ते तुम्ही बघितलं, काही डॉक्टरांनी पण. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, पुणे.